हे साबुदाणे बघा किती भिजले आहेत मस्त. रात्री भिजत ठेवले होते कोमट पाण्यामध्ये आणि एकदम पिठासारखे झालेत आहेत. आता हे आहे ना, ह्याच मापाने आपल्याला आहे ना एवढंच, जेवढे हे साबुदाणे आहेत ना एवढंच पाणी घ्यायचं आपल्याला गरम करायला, म्हणजे ते आपल्याला साबुदाणे शिजवायचे आहे. पहिले हे काढून घेते आणि ह्याच मापाने आहे ना पाणी घेते. जेवढे साबुदाणे होते ना तेवढ्याच मापाने परत पाणी घ्यायचं. आता हे आपल्याला गॅसवर आहे ना पाणी गरम करून त्याच्यामध्ये आपल्याला सगळं साहित्य टाकून साबुदाणे शिजवून घ्यायचे आहेत. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आहे ना हे आपल्याला उपवासासाठी बनवायचं आहे. त्यासाठी हे मिरची आहे ना, हे 2 मिरची घेतल्या चेचून बारीक आहे ना त्याची पेस्ट बनवली आहे. म्हणजे जाडसरच आहे पण अशी पेस्ट बनवली आहे. आणि हे उपवासाचं संदेव मीठ आहे, उपवासाचं मीठ आहे. ते आपल्याला उपवासाचं ते खाणार ना, त्यासाठी उपवासाचं मीठ टाकायचं. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला ते साबुदाणे शिजवायचे आहेत. आता त्याच्यामध्ये टाकते, गॅस थोडा बारीक करते. हे पाण्यात टाकले ना की सारखे ढवळत राहायचे, कारण काली ना लागायला नाही पाहिजे टोपाला. गॅस मी आता फास्ट केलाय आणि चांगले शिजवून घेते. हे एकदम म्हणजे कसे माहितीये का, भातासारखे शिजायला पाहिजे, सुकायला पाहिजे भातासारखे. आता हे घट्ट झाले आहेत ना, हे असे मस्तपैकी भातासारखे सुकायला पाहिजे. मी तुम्हाला दाखवते. आणि आपल्याला आहे ना सारखे ढवळतच राहायचं आहे, थांबायचं नाही आहे. आणि भातासारखे सुकेपर्यंत ढवळत राहायचं आहे. ह्याच्यावर झाकण वगैरे काय मारायचं नाही आहे, असं सारखं ढवळत राहायचं आहे. बघा मस्त शिजायला आले, एकदम छान झाले. बघा फुलून आलेत एकदम. हे ना लगेच शिजतात, पण असं नाही ढवळत राहायला पाहिजे सारखं. आता तुम्हाला मी प्रमाण सांगते. आता मी थोडेसेच बनवले आहे, म्हणजे मी पाव किलो घेतलंय. 1 वाटी माझा तो पाऊल आहे ना, तो पाव किलोचा आहे. मी पाव किलो घेतलंय. त्याच्यासाठी आहे ना अर्धा किलो बटाटे घ्यायची. आपण अर्धा किलो साबुदाणे घेतले ना, 1 किलो बटाटे घ्यायची. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना पाव किलो बटाटे घेतले. आता हे मी पाव किलो साबुदाणे घेतले आहेत ना, ह्याच्यामध्ये मी अर्धा किलो बटाटे शिजवून घेतले आहे. आता हे मिक्स करताना आहे ना तुम्हाला बटाटे दाखवेन, कारण हे शिजवून झाल्यावर आहे ना थंड करायला पाहिजे, कारण ते आपल्याला हाताने मळायचं आहे पिठासारखं. मस्त शिजले आहेत बघा, आणि आता सुकले आहेत खूप चांगले. आता मी गॅस बंद करते आणि 2 मिनिटं आहे ना थोडे ढवळत राहते, कारण ते ना खाली लागणार नाही. आता हे एकदम छान झाले, सुकले. आता हे थंड झाल्यावर आहे ना तुम्हाला मी त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बटाटे वगैरे टाकून तुम्हाला बनवताना दाखवते. साबुदाणे थंड झाले आहेत शिजवलेले, आणि बटाटे पण शिजवून घेतलेले आहे. आता ही मी किसून घेते. आता ह्याच्यामध्ये मिक्स करून आहे ना आपल्याला चकली पाडायची आहे. आता पहिली बटाटे किसून घेते. आता हे बटाटे किसलेलं त्याच्यामध्ये टाकायचं, सगळं हाताने कालवून घ्यायचं चांगलं. हे सगळं बटाटा आणि साबुदाणा सगळे मिक्स करून घ्यायचे, असे हाताने कालवून चांगला घट्ट गोळा करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला चकल्या पाडायच्या प्लास्टिकच्या कागदावर. असं बटाटा सगळं मिक्स करून घेतलंय बघा साबुदाण्यामध्ये. आता आपल्याला याचे चकले पाडायचे आहेत. हा चकलीचा साचा घेतलाय, हा चमचा घेतलाय. चमच्या पाण्यामध्ये डुबून आहे ना ते आपल्याला हे साबुदाण्याचं सारण साच्यामध्ये भरायचं आहे. हाताने भरलं तर हाताला चिपकतो ना, म्हणून आपण चमच्याने भरायचा. आता आपल्याला आहे ना असे पातळ पातळ आपल्याला सोडायचे आहेत. प्रकार मी सुकवलेले आहे उन्हामध्ये. अजून एक तिथे सुकतंय. असे तुम्ही पण बनवा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब
करा आणि घंटी वाजवा.